Once more. नहीं. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय भीम. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमच्याच लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल RG क्रिएशन्सला. तर मित्रांनो, आता जो काही व्हिडिओ तुम्ही डेमोमध्ये बघितलेला असेल तशा प्रकारचा व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला अलाइट मोशन ॲप्लिकेशनच्या लेटेस्ट व्हर्जनची गरज पडणार आहे. तर जे व्हर्जन मी इथे यूज करत आहे त्याची लिंक मी टेलिग्राम चॅनलवर पिन करून ठेवली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्या. सोबतच मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं जे काही मटेरियल असणार आहे, बीट बुक मार्क, शेक इफेक्ट, सर्वांची लिंक आपल्या ऑफिशियल वेबसाईटला भेटून जाणार आहे आणि टेलिग्राम चॅनलवर देखील मी प्रोव्हाइड करून दिलेली आहे. तर इथं जे काही आपली बीट बुक मार्कवाली प्रीसेट आहे ती मी इथं ओपन केलेली आहे. ही प्रीसेट ओपन केल्यानंतर प्लसवर टॅप करायचं आहे, मीडियामध्ये यायचं आणि मित्रांनो, तुम्हाला आता ज्या कुठल्या फोटोवर व्हिडिओ बनवायचा आहे तो फोटो तुम्हाला सिंपली इथं इम्पोर्ट करून घ्यायचा. तर सिंपली हा जो काही फोटो आहे तो मी इथं इम्पोर्ट करून घेतो. फोटो इम्पोर्ट झाल्यानंतर मित्रांनो, शेवटच्या बीटवर यायचा आहे आणि फोटोला लांबवून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, इथं दोन बोटांनी आपला जो फोटो आहे त्याला तुम्ही इथं स्क्रीनमध्ये सेट करून घ्यायचा अशा प्रकारे, किंवा मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन थर्ड वाले ऑप्शनवर येऊन लेफ्टला स्क्रॉल करत किंवा राईटला स्क्रॉल करत तुम्ही याला सेट करू शकता आणि या पहिल्या नंबरच्या ऑप्शनवर सेट करून टॅप करून तुम्ही याची पोझिशन सेट करू शकता. ठीक आहे. आता मी सिंपली बॅक येत आहे. बॅक आल्यानंतर इथं 6 सेकंदवर या फोटोला 2 पार्टमध्ये कट करा. आणखी एक वेळा ॲरोवर टॅप करायचा आहे आणि इथं 3 सेकंदवर येऊन आपल्याला फोटोला कट करायचा आहे. तर या प्रकारे फोटो जो आहे मित्रांनो तो वेगवेगळ्या पार्टमध्ये मी इथं कट करून घेतला. आता आपल्याला काय करायचं मित्रांनो, सिंपली एकदम स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवर टॅप करायचा आहे, मीडियामध्ये यायचा आहे आणि मित्रांनो इथून तुम्हाला एक शॅडो PNG ॲड करून घ्यायचा. ओके. तर अशा प्रकारचा हा शॅडो PNG मी इथं ॲड करून घेतला. याला ॲड झाल्यानंतर शेवटच्या बीटपर्यंत लांबवून घ्यायचा आहे. त्यानंतर एकदम स्टार्टिंगला यायचा आहे, प्लसवर टॅप करायचा आहे, मीडियामध्ये यायचा आणि मित्रांनो इथं एक PNG जो असणार आहे एकदम HD क्वालिटीचा हा PNG मी ॲड करून घेतो इथं आणि सिंपली याला शेवटच्या बीटपर्यंत लांबवून घ्यायचा आहे. मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचा आहे, थर्ड वाले ऑप्शनवर यायचा आहे, राईटला स्क्रॉल करत याला बारीक करा आणि फर्स्ट वाले ऑप्शनवर येऊन याची जी काही पोझिशन आहे ती तुम्हाला इथं सेट करून घ्यायची आहे. तर मी इथं सेट करत आहे खालच्या साईडला आणि बॅक येत आहे. ओके. या सर्व गोष्टी इथं ॲडजस्ट झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला काय करायचं, इथं 3 सेकंदवर यायचं आहे, प्लसवर टॅप करायचा आहे, एक चौकोनी शेपवाली लेअर सिलेक्ट करा. याला स्क्रीनमध्ये आपल्याला सेट करायचं आहे, कलर अँड फिलमध्ये यायचं आहे. इथं लाल कलर मी सिलेक्ट करत आहे. त्यानंतर सिंपली समोरच्या पेजपर्यंत याला लांबवून घ्या. ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये यायचं आहे, कॉन्ट्रास्टमध्ये यायचं आहे, ओव्हरले ऑप्शन टॅप करा. त्यानंतर मित्रांनो इफेक्टमध्ये या, ॲड इफेक्टमध्ये या, ओपॅसिटी व्हिजिबिलिटीमध्ये येऊन ब्लिंक नावाचा इफेक्ट स्टँडर्ड सेटिंगवर जाऊन ॲड करा. त्यानंतर मित्रांनो सिंपली लेअरला अशा प्रकारे पकडायचा, टेक्स्ट PNGच्या खाली सेट करायचा आहे. इथून प्लसवर पुन्हा टॅप करणार आहोत, मीडियामध्ये येणार आहोत आणि अशा प्रकारे शेप इन्सर्ट करायचा आहे. याला स्क्रीनमध्ये सेट करायचा आहे. थोडंसं लेफ्ट साईडला यायचं, याची साईज जे काय असणार आहे आपल्याला थोडीशी इन्क्रीज करून घ्यायची आहे. तर लेफ्ट साईडला मी इन्क्रीज करून घेत आहे आणि थोडंसंच तुम्हाला इन्क्रीज करायचं आहे. राईट साईडचा पार्ट देखील कट करून घ्यायचा आहे आणि आपल्याला जो कलर असणार आहे तो पांढरा कलर सिलेक्ट करा. ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये या, इथं तुम्हाला डिफरन्समध्ये येऊन डिफरन्स ऑप्शन टॅप करायचा आहे. याची साईज थोडीशी कमी करून घेते आणि प्लसवर टॅप करून आणखी एक चौकोनी शेपवाली लेअर सिलेक्ट करा. शेवटच्या बीटपर्यंत आपल्याला लेअरला लांबवून घ्यायचं आणि अशा प्रकारे याला सेट करायचं आहे. कलर अँड फिलमध्ये या, पांढरा कलर सिलेक्ट करा. ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये येऊन इथं तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये येऊन ओव्हरले ऑप्शन टॅप करायचा आहे, इफेक्टमध्ये यायचा, ॲड इफेक्टमध्ये यायचा, ओपॅसिटी व्हिजिबिलिटीमध्ये येऊन ब्लिंक इफेक्ट ॲड करा स्टँडर्ड सेटिंगवर जाऊन आणि मित्रांनो जी फ्रिक्वेन्सी असणार आहे ही फ्रिक्वेन्सी तुम्हाला इथं 12वर सेट करायची आहे. ठीक आहे. त्यानंतर सिंपली लेअरला पकडायचं आणि टेक्स्टच्या खाली सेट करायचा आहे. या सर्व गोष्टी मित्रांनो इथं ॲड झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, फोटोजमध्ये इफेक्ट द्यायचा आहे. तर त्यासाठी सिंपली बॅक येणार आहोत आणि इफेक्ट प्रीसेटला ओपन करायचा. ओपन केलं तर फर्स्ट फोटोवर टॅप करायचा. इफेक्ट जे आहेत ते कॉपी इफेक्ट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर बॅक यायचं आहे आणि बीट बुक मार्कवाल्या प्रीसेटला ओपन करून जे काही आपला फर्स्ट फोटो असणार आहे त्याच्यामध्ये आपल्याला जे काही इफेक्ट कॉपी केले होते इफेक्ट अप्लाय करून घ्यायचे आहेत. त्यानंतर पुन्हा बॅक येणार आहोत आणि पुन्हा इफेक्ट प्रीसेटला ओपन करायचे आहेत आणि त्यानंतर सेकंड फोटोवर टॅप करायचे. इथं इफेक्ट कॉपी करून घ्यायचे आहेत मित्रांनो आणि सिंपली बॅक यायचं. ओके. त्यानंतर पुन्हा बीट बुक मार्कवाल्या प्रीसेटला ओपन करावं आणि त्यानंतर सिंपली सेकंड फोटोवर टॅप करून इफेक्ट अप्लाय करून घ्यायचे आहेत. आता फायनल जो फोटोमधला इफेक्ट आहे तो अप्लाय करण्यासाठी पुन्हा बॅक येणार आहोत आणि इफेक्ट प्रीसेटला ओपन करून जो लास्ट फोटो आहे त्याच्यावर टॅप करून इथला लास्ट इफेक्ट देखील कॉपी करून आपल्याला लास्ट फोटोमध्ये अप्लाय करून घ्यायचा आहे. ठीक आहे. तर सिंपली मी इथं लास्ट फोटोला जे काही इफेक्ट आहे तो मी इथं अप्लाय करून घेतो. ठीक आहे.
तर इथे इफेक्ट जे आहे मित्रांनो सर्व आपण इथं अप्लाय करून घेतले. तर आता एक शेवटचं काम आपल्याला इथं करायचं, ते मध्ये एकदम स्टार्टिंगला यायचं आहे, प्लस वर्ड ॲप करा मीडियामध्ये आणि इथून तुम्हाला एक ओव्हरले इफेक्टवाला टेम्पलेट ॲड करून घ्यायचा. ठीक आहे. तर मित्रांनो बघू शकता या प्रकारचा एक टेम्पलेट मी ॲड करून घेतला इथं. तर ॲड झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं, शेवटच्या पेजवर या आणि हे ऑप्शन असणार आहे, याला सिलेक्ट करायचं. त्यानंतर ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये यायचं, इथं लाईटनमध्ये येऊन इथं स्क्रीन करून घ्यायचा. ओके, स्क्रीन झाल्यानंतर मित्रांनो जो इफेक्ट आहे तो इथं व्यवस्थितरित्या अप्लाय झालेला आहे. आता आपला व्हिडिओ देखील रेडी झालेला आहे. तर वरती शेअरवर ॲप करा, ॲरोवर टॅप करायचं. व्हिडिओला जे मित्रांनो फुल HD मध्ये एक्सपोर्ट करून टाका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नेहमीप्रमाणे एक लाईक नक्की करा आणि असेच व्हिडिओ समोरसुद्धा बघण्यासाठी आपल्या भावाच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता मी भेटतो नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. दैवाशी जाणतो, आम्ही दैवाशी जाणतो.